आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. देवगड मोंड येथील सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची पिग्मी एजंट म्हणून काम करत असलेल्या सायली शशिकांत घाडी यांना कामावरून कमी करण्यात आलं होतं. त्यांना पुन्हा कामावर रुजू करून घेण्यात यावं या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं नेते सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी संचालक व्हिक्टर डॉन्टस, आत्माराम मुटवणेकर, विद्याप्रसाद बांदेकर, गणपत देसाई, मेघनाथ धुरी तसेच संदेश पारकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादीचे अनंत पिळणकर, जान्हवी सावंत, प्रतीक्षा सातव, वैदेही गुडेकर, हर्षदा ठाकूर, झेबा खुरेशी, संजना कोलते आदींसह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. लाडक्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. लाडक्या बहिणीला न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. ज्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रधान कार्यालयाच्या समोर सायली घाडी ह्या मोंड शाखेच्या पिग्मी धारक आहेत आणि त्यांना गेले 15 दिवसापूर्वी या सिंधुदुर्ग बँकेने कामावरनं वजा केलेला आहे. तर त्याचं कारण असं दिलेलं गेलं होतं की त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारचं काम झालं नाही असं कार्यकारी सभेमध्ये, म्हणजे आयत्या वेळेच्या विषयामध्ये कार्यकारी सभेमध्ये त्यांच्यावरती ठपका ठेवण्यात आला आणि त्यांना कामावरती येऊ नका असा इशारा देण्यात आला. त्याच्यावरती आम्ही सिंधुदुर्ग बँकेच्या सीओना सर्व संचालक, आम्ही इथे बांदेकर साहेब आहेत, डॉन्टस साहेब आहेत, उटवणेकर साहेब आहेत, मेघनाथ धुरी साहेब आहेत, आमच्यावर संदेश पारकरजी आहेत, जान्हवी सावंत मॅडम आहेत, अनंत पिळणकर आहेत आणि सर्वच आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. खरं म्हणजे तिला न्याय मिळाला पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी ह्या सर्व लाक्षणिक उपोषण ह्या संचालक मंडळ आणि हे सर्व आमचे जे सायली घाडींवरती यांच्यावरती सर्वजण समर्थन करण्यासाठी ते उपस्थित आहेत. खरं म्हणजे या महिलेला ॲक्च्युली ती पिग्मीधारक आहे आणि पिग्मीधारक ही काय बँकेचे कर्मचारी नसते. त्यांच्यावरची जे ॲग्रीमेंट झालेलं आहे ते बँकेबरोबर झालेलं आहे, ते त्या पिग्मीधारक ॲग्रीमेंटमध्ये असा कुठचाही उल्लेख अशा ठिकाणी नाही की त्यांनी राजकीय कुठचं काम करता का म्हणून. तुम्हाला विधानसभेचं इलेक्शन झालं हे माहिती आहे आणि या विधानसभेच्या इलेक्शननंतर त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून त्यांच्यावरती ठपका ठेवून त्यांना काढण्यात आलं. ह्याच्यावरती हे निषेधार्थ लाक्षणिक उपोषण आहे. खरं म्हणजे तिच्यावरती हा लाडक्या बहिणीचं एका ठिकाणी मत मागायचं आणि एका लाडक्या बहिणीवरती, महिलेवरती अन्याय करायचा, हे या सिंधुदुर्ग बँकेच्या प्रशासनाने घातलेलं एक कुठं कारस्थान आहे. खरं म्हणजे कालच मंत्री महोदय आहेत, जे नवीन मंत्री महोदय आले, त्यांनी शपथ घेतली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी शपथ घेताना आकसाने कुठचं काम करणार नाही अशी एक शपथ घेतलेली आहे आणि हे पहिलंच काम त्यांचं आकसाने आहे की जे आकसाने काम करून ह्या सायली घाडीला, जे स्वतःचं काम करत नव्हत्या, जे स्वतःच्या म्हणजे भाजप पक्षाचं काम करत नव्हत्या म्हणून त्यांच्यावरती अन्याय करून त्यांना काढून टाकण्यात आलं. असं आकसाने काम करून त्या ठिकाणी त्यांना महिलेवरती अन्याय करून त्याच्या रोजगारावरती, पोटावरती लात मारून खरं म्हणजे तिला अन्यायकारक असं काढण्यात आलं. ते पिग्मीधारक आहेत. जवळजवळ बँकेची महिन्याची उलाढाल जवळजवळ 2.5 ते 3 लाख रुपये त्या करतात. त्या बँकेकडे पिग्मी आणून देतात. म्हणजे पिग्मी एजंट म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की घरोघरी जाऊन ते पैसे गोळा करून बँकेकडे डिपॉझिट जमा करतात आणि त्याचं कमिशन त्यांना पिग्मीधारक म्हणून त्यांना मिळत असतं. आणि अशा बँकेचा जो फायदा करून देतात आणि बँकेचा फायदा करून देऊन बँकेचं फायदा करून त्या ठिकाणी उलाढाल घेतात, अशा महिलेवरती अन्याय करून काढण्यात आलेला आहे. म्हणजे बँकेचं हित पण ह्याच्यात जपलं गेलं नाही आहे. त्यामुळे बँकेचं हित जपावं ह्याच्यासाठी आम्ही संचालक मंडळ सर्वजण इथे उपस्थित आहोत. बँकेचं हित जपण्यासाठी खरं म्हणजे शिवराम भाऊ असतील, आणखी संचालक मंडळ त्यांनी रोपटं लावलेलं होतं आणि ही सिंधुदुर्ग बँक एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उलाढाल करते आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. पण अशा एका महिलेवरती कधीच, म्हणजे गेली 24 वर्ष त्या महिला काम करत आहेत एका ठिकाणी आणि गेली 24 वर्ष काम करताना कुठचीही तक्रार, पिग्मीधारकांची कुठची तक्रार नाही, तिच्या कुठच्याही ग्राहकाची तिच्याबद्दल तक्रार नाही.
पण कुठच्या तरी भाजप पदाधिकाऱ्याची तक्रार आहे म्हणून तिला काढून टाकलं गेलं. हा एक खूप अन्यायकारक आहे. त्याच्यामुळे खरं म्हणजे हे लाक्षणिक उपोषण तिच्यासाठी, तिच्या समर्थनासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत. सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तिच्यावरती जो झालेला अन्याय आहे तो दूर करावा ह्याच्यासाठी आम्ही CO असतील, इथली प्रशासन बॉडी असेल यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं होतं. पण ते पत्राला त्यांनी जुमानलं नाही म्हणून आजचं उपोषण आहे. आणि हे उपोषण जोपर्यंत तिला घेत नाही तोपर्यंत आम्ही करत राहणार असं या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिला न्याय मिळाला पाहिजे, तिच्यासाठी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत. आणि तिला न्याय हा मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. आणि तिला न्याय मिळाल्याशिवाय इथे आम्ही हटणार नाही. मध्यवर्ती बँकेची जी मूळ शाखा आहे त्या शाखेमध्ये पिग्मी एजंट म्हणून कार्यरत असलेल्या आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या तालुका प्रमुख किंवा तालुका संघटक म्हणून काम करत असलेल्या सायली घाडी यांच्या विरोधात आकसाने जिल्हा बँकेने कारवाई केलेली आहे. आणि आपलं म्हणणंही त्यांना मांडायला देण्यात आलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जिल्हा बँक सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव असतील, DB ढोलम असतील यांनी ज्या वेळेला रुजवली त्यावेळेला कुठल्याही पद्धतीने राजकीय आकस त्यावेळेलाही काढण्यात आला नाही. कारण सहकारातनं समृद्धी हे खरं तर सहकाराचं तत्त्व असतं. तिथे कुठेही राजकीय गोष्टींना थारा नसतो. त्यामुळे जर त्या एखाद्या पक्षाचं काम करत असतील, कारण मुळातच त्या तुमच्या सरकारी नोकर नाही आहेत किंवा तुमच्या नोकर नसून त्या पांधन तत्वावर काम करतात, असं असताना ही आकसाने कारवाई त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. त्यासाठी महिला आघाडी म्हणून आम्ही खरं तर त्याचा मोठ्या प्रमाणात विरोध करतोय. बँकेच्या पिग्मी एजंट घाडी मॅडमना जे काढलं गेलं आहे आकसापोटी त्याचा निषेध करण्यासाठी हे आज इथे लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. तर अशा प्रकारची आकसाने कोणावरही कारवाई होऊ नये अशा प्रकारचं आमचं मत आहे. कारण राजकारणामध्ये वेगवेगळे प्रवाह असतात, वेगवेगळे विचार असतात, वेगवेगळ्या विचाराला आकृष्ट होऊन लोक काम करत असतात. त्यामुळे आपलं काम करत नाही आणि आपल्या विरोधी पक्षाचं काम करतात म्हणून त्यांच्यावर अशा पद्धतीने आकसाने कारवाई करून त्यांच्या पोटावर पाय ठेवण्याचा प्रयत्न कोणी करू नये. असं करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो आणि याच्या विरुद्धची लढाई आमची चालूच राहील. या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या पिग्मी एजंट म्हणून त्या ठिकाणी काम करत होत्या. पण ज्यावेळी देवगडच्या विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार त्या ठिकाणी सुरू होता त्यावेळी त्यांनी प्रचारामध्ये सहभाग घेतलेला होता. आणि म्हणून याचा राग ठेवून सायलीताई घाडी यांना या पिग्मी एजंट पदावरनं त्यांनी त्या ठिकाणी बडतर्फ केलं, काढून टाकलं. खरं तर त्यांचं काम पिग्मी एजंट म्हणून अतिशय समाधानकारक होतं. चांगल्या पद्धतीचं मोठ्या प्रमाणामध्ये पिग्मी या जिल्हा बँकसाठी, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेसाठी त्या गोळा करत होत्या. जवळजवळ 2 ते 2.5 लाखाचा आर्थिक व्यवहार हा त्यांच्याकडनं त्या ठिकाणी होत होता. कुठल्याही ग्राहकांकडून त्यांच्याबद्दलची तक्रार नव्हती. आणि अतिशय एक प्रामाणिकपणे चांगली सेवा जिल्हा बँकेची पिग्मी एजंट म्हणून त्या सायलीताई घाडी करत होत्या. पण फक्त त्या शिवसेनेच्या महिला सेनेच्या प्रमुख आहेत म्हणून त्यांना त्या ठिकाणी या कामावरनं काढून टाकण्यात आलं. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून किंवा त्यांच्यावर जो झालेला अन्याय आहे त्या विरोधामध्ये आम्ही एक लाक्षणिक उपोषण सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रधान कार्यालयाच्या समोर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. जिल्हा बँकेचे डायरेक्टर पण या सगळ्या याच्यामध्ये आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.